नेक्स्ट आहे हा छोटू पाफ. हॅलो गाईज, 2022 सुरू झालेला आहे. तुम्ही पहिला ब्लॉग बघितला माझा, जो एक खूपच छान असा मी सात्विक जेवणाचा केला आहे. पण सात्विक जेवणाबरोबर आपल्याला स्ट्रीट फूड पण आपल्याला आवडतं, मला तरी खूप आवडतं. बँड्रामधली 120 वर्षापूर्वीची ही जी बेकरी आहे, हर्ष बेकरी, जी सुरू केली होती 1920 एका जर्मन बेकरनी, ज्यांच्या नंतर एका इथल्याच गृहस्थांनी ती सुरू ठेवली आणि आजपर्यंत ती एकदम यशस्वीपणे चालू आहे. गर्दी बघाल तर तुम्हाला कळेल. मला स्पेशली तिथला बर्गरच टेस्ट करायचा होता, प्रसिद्ध आहे. बघूया एवढं मोठं नाव ज्याचं आहे त्यातून कसं. हा आहे मेन हिल रोड बँड्राचा आणि ह्याच मेन रोडवरती आहे हर्ष बेकरीचा एंट्रन्स. हा आहे एंट्रन्स, एक लोखंडी गेट आहे, लुक एखाद्या कंपाऊंड सारखं आहे. आत गेल्यानंतर पण लगेच अंदाजा येत नाही की ही बेकरी कुठे आहे, पण उजव्या हाताला पुढे चालून गेल्यानंतर आपल्याला छोटीशी अशी आपली हर्ष बेकरी दिसते आणि डाव्या हाताला हे झाड जिथे लिहिलेलं आहे नो ईटिंग इन द प्रिमायसिस. हे एक जुन्या पद्धतीचं घर आहे आणि जेव्हापासून मी बघते ही बेकरी ही अशीच आहे. ओके, इथे एवढी गर्दी आहे, माझ्या मागे पण लाईन आहे आणि माझ्या पुढे पण लाईन आहे आणि हे असे सर्कल्स केलेले आहेत सोशल डिस्टन्सिंग. एका बर्गरसाठी एवढा पेशन्स. इथे पार्सल्स चाललेली आहेत आणि ही बघा लाईन कुठपर्यंत गेलेली आहे. सोशल डिस्टन्सिंग पाळत आहेत लोक आणि सगळ्यांच्या हातात मेन्यू दिसत आहे. पण आपल्याला मेन्यूची गरज नाही आहे कारण आपण इथला सर्वात फेमस चिकन बर्गर आज ट्राय करणार आहोत. इथे कार पण आत अलाउड नाही आहे यायला. हे आय थिंक इथे जी लोकं राहतात त्यांची गाडी आहे. बेकरीचा एंट्रन्स तो आहे, एका ऑर्डरला एकच माणूस अलाउड आहे, ओनली 1 पर ऑर्डर. आणि हा आहे हर्ष बेकरीचा एंट्रन्स. एकदम छोटीशी बेकरी आहे आणि आज सगळं जुन्या पद्धतीचं आहे, त्यांनी जरा पण काही बदललेलं नाही आहे आणि बाहेर पण काही एक रेनोवेट केलेलं नाही आहे. आत असे बँकेत जसे काउंटर्स असतात तसे आहेत आणि उजव्या हाताला तुम्ही बघू शकता सगळे डेझर्ट्स आहेत आणि त्याच्या शेजारी क्रोझॉन्स, पफ्स आणि पॅटिस वगैरे सगळे ठेवलेले आहेत. इथले क्रोझॉ पण खूप प्रसिद्ध आहेत आणि हे जे काउंटर्स आहेत त्याला पण चेन लावलेली आहे, सो तुम्हाला डिस्टन्स तेवढा मेंटेन करता येतो. आणि इथे तुम्ही बिलिंग केल्यानंतर तुम्हाला जे पैसे द्यायचे असतात, पैशाची देणं घेणं आणि बिल्स देणं घेणं हे एका बास्केट थ्रू ते करत आहेत आणि ऑर्डर्स देत आहेत ते पेपर बॅग्समध्ये. इथे बघा तुम्ही आत सगळं किती सिम्पल आहे पण गर्दी तूफान आहे. हे काही मटन समोसाज आणि छोटे छोटे पॅटीस आहेत. अजून थोडं गरम होत आहे पण ही केवढीशी छोटीशी बेकरी आहे. गर्दी किती तास मी थांबते, 20 आय बीन वेटिंग इन द लाईन. इथल्या टोस्ट आणि खारीचा खप पण खूप आहे. थँक्यू. माझ्या नंतर पण एवढी गर्दी आहे इथे लोकांची. बघितलं केवढीशी बेकरी आहे ती. त्याच्यातनं मी घेतलेलं आहे पार्सल चिकन बर्गर, चिकन पाव. गरम होत आहे. आपल्याला आता कुठेतरी शांत ठिकाणी जाऊन खायला लागेल बिकॉज हे आहे असं त्यांचं कंपाऊंडचं गेट, सो इट्स ऑलमोस्ट लाईक असं प्रोहिबिटेड काहीतरी एरिया आपल्याला वाटतो. आणि हा आहे आपला आता मेन रोड, हिल रोड. सो आता मी कारमध्ये बसते. जवळच काटर रोड आहे, दुसरी अजून जागा कुठे शांत मिळाली नाही आणि मला तसंही मला काटर रोड आवडतं. सो आता आपण इथेच खाऊया. सूर्य मावळतोय, ते सुंदर दिसतोय आणि आता हळूहळू लोकं यायला सुरू होणार आहेत. नवीन वर्ष आहे, आपले एवढे व्हिडिओ झालेले आहेत ते आपण प्रसिद्ध ठिकाण बघत असतो, मुंबईचे, पुण्याचे, कोल्हापूरचे वगैरे.
पण इतर स्ट्रीट फूड मध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल बघण्यात तर सांगा. जसं आज मी हर्ष बेकरीमधनं जे घेतलेलं आहे एका अर्थी आपण म्हणू शकतो की ते स्ट्रीट फूडच आहे. या वर्षाच्या एका सुरुवातीला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला असे ब्लॉग्स आवडतील का बघायला. मुंबईमध्ये अशा खूप गोष्टी आहेत ज्या प्रसिद्ध आहेत पण त्या खूप सिंपल आहेत आणि त्या रस्त्यावरती मिळतात. सो तसं काही मला मिळालं तर तुम्हाला ते बघायला आवडेल का हे पण मला तुम्हाला विचारायचं होतं. नवीन आहे वर्ष, नवीन काहीतरी सुरू केलं पाहिजे. यु नो काहीतरी नवीन कॉन्सेप्ट, नवीन आयडियाज, नवीन सिरीज. सिरीजचा विचार तर माझ्या डोक्यात आहेच, बट तुमचे पण काही सजेशन्स असतील तर प्लीज मला कळवा, मला ते करायला खूप आवडेल. आहे हर्षचा चिकन बर्गर आणि त्याच्या आत आहेत हे फ्राईज, लाईक आय थिंक प्लेन पोटॅटो चिप्स आहेत. हा 95 रुपयाचा आहे. सो त्यांनी प्लेट वगैरे तुम्ही इथे ठेवती असं कलिस म्हणून ओपन द बर्गर इथे ज्यादा मला चिप्स पण काढायला. हा बर्गर दिसतोय तर खूप चंकी असा आहे. सो इट्स प्रिटी सिम्पल आय थिंक. असा खूप असा उजिंग त्याच्यातनं मेयोनीज, केचअप असं काही नाही आहे. हे मेयोनीज आहे आणि एक कांदा आहे पातळ आणि वरती केचअप आणि चीज आहे पण हे ग्रेटेड चीज आहे आणि एकच टोमॅटोचा स्लाइस आहे आणि ही पॅटी एकदम हेवी वाटते आणि पाव पण एकदम लाईक बन मऊ आहे. सो बघूया टेस्ट. चांगलं आहे बट इट्स नॉट लाईक ओ वाव असं काही ज्युसी नाही आहे. बिकॉज मला खूप ज्युसी आणि हेवी बर्गर्स आवडतात. सो मला सिम्पल पण आवडतात, लाईक मला फ्रोझन पॅटी घरी बनवून आवडतं बर्गर खायला. बट नो आय फर्स्ट बाईट वॉज नॉट लाईक ओ ही पॅटी आहे ना ही खूप अशी अल्ट्रा सॉफ्ट आहे. म्हणजे त्याच्यातला जो चिकनचा फ्लेवर आहे तो इतका माइल्ड आहे की ते केचअप त्याला डॉमिनेट करतोय. सो आय डोंट थिंक असा म्हणजे चिकन बर्गरचा असा चिकन चंकी यम असा फील नाही आहे ते. इट्स फाईन. आय थिंक मेयोनीज थोडंसं गोड आहे, इट्स नॉट खूप असं क्रीमी, सो थोडंसं स्वीटिश आहे. ओवरऑल नाईस, बट इफ यू आर अ मीट लवर, इफ यू लव चिकन टेस्ट, इफ यू आर लुकिंग आउट फॉर द चिकन बर्गर, आय डोंट थिंक हर्षीज चिकन बर्गर इज फॉर यू. नेक्स्ट आहे हा छोटू पाफ, 20 रुपयाचा चिकन पाफ. क्यूटी. हे फक्त केचअप दिली, टोमॅटो केचअप. नाईस. त्यांचा जो म्हणजे क्रोझॉसारखा एक त्याचं हे आहे, लुक आहे, तो आवडला आणि त्याची टेस्ट पण आवडली. तिथे पुलीस शिट्टी वाजवत होते बघा, बिकॉज लोकांना आता अलाउड नाही आहे. ह्याच्या आत हे फिलिंग आहे, हे असं मिन्स चिकन्स आहे आणि वरती छान आहे. इट्स लाईक व्हेरी क्रिस्पी आणि नाईसली बेक्ड. बट हे परत असं प्लेन आहे, लाईक खूप असं स्पायसी नाही आहे. सो आय लाईक इट. हा थोडासा मला फ्लेवर त्याचा कमी वाटतो, त्याच्यामुळे त्याचं जे बाहेरचं कोटिंग आहे आणि जो क्रिस्पीनेस आहे तो तुम्ही एन्जॉय करू शकता. बट मेक शुअर गाईज, जर तुम्ही कारमध्ये खाणार असाल तर तुमच्याकडे टिश्यूज असतील, बिकॉज दे हॅवन गिव्हन टिश्यूज. नो टिश्यू, नो चिली सॉस, नो मेयोनीज, नथिंग, ओनली टोमॅटो केचप. जर तुम्हाला स्पायसी आवडतं तर टबॅस्को किंवा काहीतरी तुम्हाला कॅरी करावं लागेल. ॲपल पाय ट्राय करूया. Ooh, cute. Wow. Soft. गोड आहे. दिस इज नाईस. सो मला असं वाटतं की तिकडचे स्वीट्स किंवा जे बेक्ड टोस्ट, ब्रेड, मे बी पेस्ट्रीज ऑर मे बी पायज, ह्या सगळ्या गोष्टी छान असतील. बट ॲज फार एज मी बर्गर खाल्ला
मला तो नाही एवढा आवडला, एवढा इम्प्रेसिव्ह नाही वाटला. आणि मला पफ सुद्धा आवडला, बट नॉट लाईक यु नो समथिंग लाईक आय विल लाईक ओ प्लीज गो अँड हॅव दॅट पफ देअर, नथिंग लाईक दॅट. मला ह्याच्यापेक्षा कँडीजचा जास्ती प्रेफर करीन मी, बिकॉज कँडीजचे हे खूप असे एकदम फ्लेवरफुल असतात आणि पाय खरंच छान आहे. मी सजेस्ट करीन की तुम्ही ॲपल पाय किंवा तिकडचे पेस्ट्रीज वगैरे ट्राय करा. आय थिंक मी एक छोटासा वॉक घेणार आहे आता इथल्या कुत्तूजला बघायला. बट आताच पोलीसची गाडी आली आणि ते म्हणे की सगळ्यांनी बाहेर चालाय. मी आता खात होते तर मी तोपर्यंत ठेवलं होतं, बट इट्स नॉट लाईक अ ला. आता आपण चाललो आहे लाईक ह्या पाण्याच्या समोर, जी आहे अगेन लाईक अ खूप मोठी खाऊ गली आपण म्हणू शकतो ती आहे. वेट, आय जस्ट गिव्ह यू बेटर व्ह्यू. आय थॉट तुम्हाला जास्ती बेटर व्ह्यू येईल सनरूफमधनं. लाईक काटर रोडचं एक काटर ब्लू खूप फेमस आहे रेस्टॉरंट, ते आहे इथे. हे आहे काटर्स ब्लू जे खूप फेमस आहे शॉर्मासाठी. काटर रोड सोशल, हे अजून एक सोशल. आणि ओ वाव, हे आहे पाणी. सो दिस इज सो गॉर्जस. हे आहे आपलं मुंबई. ही जागा युजली संध्याकाळी खूप भरलेली असते आणि खूप लोक इथे पेट्ससाठी पण येतात. म्हणून इथे डॉग पार्क आहे, डॉग पार्क आहे, चिल्ड्रन्स पार्क आहे, स्केटबोर्डिंग ॲले आहे. आणि इनफॅक्ट माझ्या मी एकदा व्लॉग पण शूट करणार होते स्केटबोर्डिंगचा, तो मी नाही केला. इथे फोटो. हाय, हॅपी न्यू इयर. सो क्यूट. हो, मुंबई मेरी जान. सो क्यूट. हे बघा, इथे पोलिसांचं चेकिंग चालू आहे. स्पेशली 25 तारखेपासून तर सगळ्या नाक्यांवरती चालू होतं चेकिंग. हे आहे जॉगर्स पार्क, रिअली अमेझिंग. खूप लोक येतात इथे एक्सरसाइज करायला. आहे जॉगर्स पार्क सध्या जॉगर. हे बघा, हे एक आहे ना, हे खूप इंटरेस्टिंग आहे. रताळा असतं ना, तर इथे किती वॉकसाठी वगैरे येतात ना लोक. सो वॉकिंग केल्यानंतर, जॉगिंग केल्यानंतर, यु नो, फुल प्रोटीन असं त्यांना जर पाहिजे असेल, प्रोटीन काप, स्वीट, हेल्दी, तर हे इथे बेक केलेलं, म्हणजे त्यांची जी शेगडी असते त्या शेगडीवरती ते रताळं बनवतात. आणि मग ते रताळावरती मसाला आणि असं मीठ वगैरे असं टाकून ते देतात. तर अशा खूप संध्याकाळी गाड्या असतात इकडे. आणि आता लेट्स सी अजून काही इंटरेस्टिंग आपल्याला मिळतं आहे का. आज एकदम व्लॉग वेगळा, खूप असा डिफरंट आणि ॲट द सेम टाईम अल्ट्रा आउटडोर व्लॉग असं होतो आहे. बिकॉज युजली आपण असं असतो ना बंद बंद जागींमध्ये, अशा प्रकारे आपण आउटडोर करू शकतो, है ना. किती छान दिसतीये ना ही गल्ली, सगळी झाडं झाडं झाडं. सेंट अँड्रूज रणजीत पाणीपुरीवाला पण खूप प्रसिद्ध आहे. मला एका फ्रेंडनी सजेस्ट केलं होतं की यु नो बेस्ट चाट कुठे मिळेल बँड्रामध्ये, तर रणजीत पाणीपुरी. तर आय जस्ट सॉ ती गाडी, पण आता माझं पोट फुल आहे म्हणून मी नाही खाणार आहे. आता मी तुम्हाला कँडीजवरनं नेणार आहे. हे आहे कँडीज, छान डेकोरेट केलेलं. तुम्ही क्रिसमस व्लॉगमध्ये बघितलं आहे ना, डाउनर कार ड्राईव्ह व्हॉटएव्हर ड्राईव्ह होत आहे माझं. आता मी दाखवणार आहे तुम्हाला पाली माळा. ओके, सो ह्याला म्हणतात पाली माळा. आणि इथे भाज्या, फ्रूट्स हे सगळं खूप मिळतं. म्हणजे लाईक हे प्रॉपर मार्केट आहे, म्युन्सिपल मार्केट.
सो इथे मासे पण मिळतात फ्रेश, एक ते प्रॉपर मार्केट आहे त्याच्यासाठी. युजली मला कमेंट करून खूप लोक म्हणतात अरे यु नो तुझे व्लॉग बघताना असं वाटतं की आम्ही प्रत्यक्ष तुझ्याबरोबर आहोत. आज तर आय डोंट नो मला कसे कॉमेंट्स येणार आहे. बघा हे आहे नथिंग बट चिकन जे आपण क्रिसमस व्लॉगमध्ये कवर केलं होतं फीस्टसाठी. सो गाईज इथे होत आहे समाप्ती. नवीन वर्षात काहीतरी वेगळं ट्राय करायचं आहे. हा पण एकदम एक वेगळा कॉन्सेप्ट होता. Like it's like on drive with me, come live, whatever. आवडला व्लॉग नाही आवडला मला कॉमेंट करून कळवा. लाईक करा आवडला असेल तर, नाहीतर नसेल जरी आवडला तरी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लक्षात ठेवा काय ह्यावर्षी काहीतरी नवीन बोलू काय नको. आय लव्ह यू ऑल.